नमस्कार, आशास रेसिपीज मध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करते। मी आपल्यासाठी आलूच्या पानाची मासवडी ही रेसिपी घेऊन आलेले। त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे असे आहे। हे आलूची पाने आहेत। ही वडीचा आलू नाही, तो भाजीचा आलू आहे। ती पाने घेतलेले। हा चिंच आणि गूळ कोळून घेतलेला आहे आणि त्याचं पाणी घेतलेलं आहे। खोबरा आणि थोडंसं त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे, ते भाजून घेऊन त्याची जरा पेस्ट केलेली आहे। मसाल्यामध्ये हा गरम मसाला आहे, धना जिरा पावडर आहे, मीठ आहे, हळद आहे, लाल तिखट आहे, देशी कोकोनट चुरा आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घातलेले आहेत। हे भाजणीचं पीठ आहे। ह्याच्यामध्ये चणा डाळ, उडीद डाळ आणि मूग डाळ तसेच धना जिरा पावडर पण घालून थोडेसे हे भरडून घेतलेले आहे। हे बेसन आहे, तेल आहे आणि आपल्याला पाणी लागणार आहे। आता त्याची कृती बघूया। हा आपला आलू आहे, तो आलूची पाने आहेत ही चिरून घेऊया। असे एका एक ठेवून त्याचे देठ हे काढलेले आहे। हा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला। आलूच्या वड्यांचा आलू वेगळा असतो, पण ह्याचं फतफदा पण केलं जातं। पण ही नवीन एक काहीतरी त्याच्यामध्ये म्हणून मी मासवडीची ही रेसिपी याच्यामध्ये करत आहे। अशा प्रकारे हा सगळा आलू चिरून घ्यायचा आहे आपल्याला। हा आता आपण आलू बारीक चिरून त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे मिठाच्या पाण्यामध्ये, कारण हा जरा खाजरा असतो। आता पुढची कृती म्हणजे हे पीठ आहे, हे आपण जसं लागेल तसं घेऊया, कारण आलूला पाणी सुटेल त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे गोळा करून घ्यायचं आहे। हे बेसन घेतलं आणि ही भाजणी घेतली। हे चवीपुरतं मीठ आहे, ते टाकून घेतलेलं आहे। हे कांदा खोबऱ्याचं थोडंसं हे वाटण घातलेलं आहे। हा गरम मसाला घेतलेला आहे। हळद घेतलेली एक टाकून, हे लाल तिखट आहे ते पण घेतलेले टाकून, ही धना जिरा पूड आहे। हे तीळ आणि देशी कोकोनट चुरा आहे, तो पण टाकून घेतलेला आहे। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तर ह्याच्यामध्ये हा चिंचेचा कोळ आहे, तो पण टाकायचा आहे, म्हणजे घशाला कसे खवखवत नाही हा आळू। चिंच आणि गुळाचं पाणी आहे हे। आता थोडंसं तेल टाकून घेऊया। थोडंसं तेल आपल्या हाताला लावून घेऊ, कारण हाताला हा जरा खाज आणणार आहे, त्याच्यामुळे हाताला पण थोडंसं तेल लावून घेऊया। हे सर्व मिक्स केल्यानंतर हा आपला आलू आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेऊया। हे हा हाताने पूर्ण एकजीव होईपर्यंत त्याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला। आपला हा गोळा चांगला एकजीव करून ठेवलेला आहे। आता आपण गॅसवर गरम पाणी करायला ठेवूया। पाणी आधीच टाकलेलं होतं, थोडंसं टाकून घेते आणि ह्या भांड्याला तेलाचा हात लावून पाणी आपलं गरम होते तोपर्यंत आपण मासवडी कशी करायची ती बघूया।
ताटाला पण थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे उचलायला बरी पडेल आपल्याला. मासवडी म्हणजे माशाचा आकार. ह्याच्यामध्ये दुसरं वेगळं असं काय ना, पण जरा त्रिकोणी वडी छान दिसते म्हणून तिला मासवडी बोलतात. बघा, ही आपली तयार झालेली मासवडी. दुसरी पण करून घेते. तिन्ही बाजूला असं जरा त्रिकोणी आकार आला पाहिजे, म्हणजे कापताना ना व्यवस्थित शेप येतो त्याला. अशा प्रकारे ही आपली मासवडी थोडी वाफून घेऊया 15 ते 20 मिनिटासाठी. ह्या आता आपल्या वड्या वाफून थंड करून घेतलेल्या आहेत. ते आता आपण कापून घेऊया. हे शेवटचे जे भाग आहेत त्याची तुम्ही आमटी पण करू शकता. ह्या वड्यांची पण आमटी छान होते. एक वेगळी म्हणजे डिश म्हणून त्याचा उपयोग होऊ शकतो. हे बघा, असा हा आकार येतो त्याला, म्हणून याला मासवडी म्हणतात. एक एक करून मी कापून घेते सर्व. नंतर पुढची कृती आपण काय आहे ती बघूया. मग ह्या आता आपल्या वड्या अशा ह्या कापून झालेल्या आहेत. हे बघा केवढ्या सॉफ्ट एकदम आणि आतून अशा एकदम नरम झालेल्या आहेत. तर आता आपण पॅन मध्ये तेल टाकूया. या वड्यांची आमटी छान लागते, ती पण तुम्ही करून बघा. तेल आपलं तर गरम झाल्यानंतर ही राई टाकूया. उतरल्यानंतर जिरं पण टाकून घेऊ. हे थोडंसं ओवा आहे, हा ओवा पण टाकून घेऊया. हिंग आहे, हिंग पण टाकून घेऊया. नंतर ह्या वड्या आपण याच्यामध्ये फ्राय करून घेऊया.
कुरकुरीत करून घ्यायचे. या वड्या तुम्ही अशा पण खाऊ शकता, नाहीतर याची आमटी करून पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता या वड्या तयार आपल्या झालेल्या आहे. हे आता प्लेटमध्ये काढून गार्निशिंग करून त्याला सर्व करूया. अशी आपली आलूच्या पानातली मासवडी तयार झालेली आहे. ही तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. ही रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.